कोरोनाच्या कहरामुळे बँडवादक संचच्या मालक व कलाकारांवर आर्थिक उपासमारीची वेळ आली आहे. अडचणीच्या फेऱ्यात सापडलेल्या बँडवादक कलावंतांना त्यांच्यासह कुटुंबाची पोटाची खळगी भरण्यासाठी राज्य सरकारने मदत करण्याची मागणी प्रसिद्ध चाऊस बँडचे संचालक फैजल चाऊस यांनी उपविभागीय अधिकारी कार्यालयाकडे निवेदनाद्वारे मागणी केली आहे. कोरोनामुळे विवाह सोहळे तसेच विविध यात्रा, जत्रा, संदल असे कार्यक्रम एकाच वेळी रद्द झाल्याने या कार्यक्रमांवर आयुष्याची लढाई जगणाऱ्या बँड कलावंत तसेच मालकांवर आर्थिक संकट उभे राहिले आहे. बँड पथकात प्रत्येक कलाकाराच्या पाठीमागे 1-5 ते 6 लोकांचा प्रपंच असतो व एका बँडमध्ये साधारणपणे 25 ते 30 कलाकारांचा समावेश आहे. कार्यक्रम नसल्याने या सर्व कलाकार व त्यांच्या पाठीमागे असलेला त्यांचा प्रपंच यांच्यावर भयंकर उपासमारीची वेळ आलेली आहे. कलाकारांना दिलेली आगाऊ रक्कम उचलही जवळपास बुडीत खात्यात जमा झाली असून बँड मालकाला मोठा आर्थिक तोटा झालेला आहे. वैजापूरमधील चाऊस ब्रास बँडसह त्यांचे सर्व कलाकार व वैजापूरमधील इतर बँड मालक व बँड कलाकार यांना शासनातर्फे तातडीने आर्थिक मदत देण्याची कारवाई करण्याची मागणी फैजल चाऊस बँडचे संचालक चाऊस यांनी केली आहे. मेरे देशवासी, मैं चाऊस ब्रास बँड का मास्टर फैजल चाऊस बोल रहा हूँ. हमारे चाहने वाले बहुत है यूट्यूब पर, 1.5 करोड़ लोग मुझे फॉलो करते हैं. आज मेरा बैंड बंद की कगार पे आ चुका है और सरकार से विनम्र विनंती है कि हम लोग 12-12, 14-14 घंटे भूखा रहकर लोगों की खुशियों को बढ़ाते बैंड बजाते फिरते और कोरोना जैसे वायरस जैसी बीमारी से लड़ने के लिए भी हम सरकार की मदद के लिए भूखा रहने को तैयार है, लेकिन बच्चों की भूख देखी नहीं जाती. इसलिए विनंती है कि जो लोग इस वीडियो को देखेंगे वो ऊपर तक पहुँचाओ मुझको चाहने वाले जो भी लोग हैं यूट्यूब पर. और सरकार से विनती है कि कलावंत लोगों को जीवंत रखने के लिए, कलाकारों को जीवंत रखने के लिए, क्योंकि हम ऐसा 21 दिन के लॉकडाउन का हमको नुकसान नहीं है. हमको आप कम से कम बैंड का कार्यक्रम 6-7 महीने तक बैंडों का कोई कार्यक्रम होने वाला नहीं है. इसलिए मेरी आप सबसे विनती है सरकार से, पब्लिक से, हमारे लिए आवाज उठाए और हमारे कलाकारों को जीवंत रखने के लिए कुछ करें. ब्यूरो रिपोर्ट, वैजापुर.